नमस्कार, मी सौ संहिता देशपांडे, पुणे. स्वरचित रचना सादर करत आहे. विषय आहे शब्द. आनंदाने कौतुकाची थाप जरी निशब्द, आनंदाने कौतुकाची थाप जरी निशब्द, मनामध्ये सोडून जाते छाप काहीसे शब्द. अंजारून गोंजारून माया करीती शब्द, अंजारून गोंजारून माया करीती शब्द, स्पर्शाच्या अनुभूतीची छाया असती शब्द. नाजूक वळणी आधाराची ते हाक देती शब्द, नाजूक वळणी आधाराची हाक देती शब्द, अवखळपणा थोपवण्या धाकही होती शब्द, अवखळपणा थोपवण्या धाकही होती शब्द. कळले जरी शब्दा वाचून पलीकडलेसे काही, कळले जरी शब्दा वाचून पलीकडलेसे काही, बराचदा अडलेल्या वेळी पुढे सरसावती शब्द, बरेचदा अडलेल्या वेळी पुढे सरसावती शब्द. भावनांची पोचपावती हक्काने शब्द देती, भावनांची पोचपावती हक्काने शब्द देती, शृंगारी ते हरभाषा हीच शब्दांची हो ख्याती, शृंगारी ते हरभाषा हीच शब्दांची हो ख्याती. धन्यवाद.